जय शिवराय मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, आपला टेक्निकल धीरजमध्ये। तर आजच्या व्हिडिओत आपण बघितलं आहे की आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये कशा प्रकारे प्रीसेट लिंक तयार करू शकतो आणि कशा प्रकारे आपण शेअर करायची। तर हा व्हिडिओ पहिल्यापासून एंडपर्यंत पूर्ण बघा, तेव्हाच आपल्याला चांगल्या प्रकारे समजू शकतो हा व्हिडिओ। तर मित्रांनो, आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये कशा प्रकारे प्रीसेटची लिंक तयार करायची आणि कशा प्रकारे आपल्याला शेअर करायची, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच आपल्याला चांगल्या प्रकारे समजू शकतो। आणि जो कोणी या चॅनलवर नवीन आला असेल तर सर्वात पहिले सबस्क्राइब करून घ्या, सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आणि आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केलं तर नक्की जॉईन करा। आपला टेक्निकल धीरज टेलिग्राम चॅनलचे नाव आहे, तर नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा। आणि आतापर्यंत आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो नाही केलं असेल नक्की फॉलो करा, कारण की आपण इंस्टाग्रामवर न्यू अपडेट टाकत असतो। आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करून ठेवा आणि आपला टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड करत असतो। आणि जे काही आपल्याला भेटेल ते टेलिग्राम चॅनलला पण भेटू शकतं आणि आपल्या वेबसाईटला पण भेटून जाईल आपल्याला मटेरियल। तर हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा, तेव्हा आपल्याला चांगल्या प्रकारे समजू शकतो। आणि टाईम न वेस्ट करता आपल्या व्हिडिओकडे वळूया। तर मित्रांनो, आपल्या सर्वात आधी अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करायचे। कधी आपल्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली लिंक तिथून आपण फ्रीमध्ये डाउनलोड करू शकतो। न्यू व्हर्जन आहे तर फ्रीमध्ये डाउनलोड करून घ्यायचे आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशनला। आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशनला सर्वात पहिले ओपन करायचे। ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल। तर सर्वात आधी मी आपल्याला न्यू प्रोजेक्टवर अप्लाय करून दाखवतो प्रीसेट लिंक कशी तयार करायची आपल्याला। तर इथं आपल्याला प्लसचा आयकॉन दिसत असेल, प्लसच्या आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला मी आता न्यू प्रोजेक्ट क्रिएट करतोय। क्रिएट केल्यानंतर आपल्याला प्लसच्या आयकॉन दिसत असेल, प्लसच्या आयकॉनला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला जो कोणी फोटो असेल तर मी आता फोटो आता घेतोय आणि त्याच्यावर आपण शेक इफेक्ट टाकणार आहे। तर मी अशा प्रकारे असा फोटो घेऊन घेतो। फोटो घेतल्यानंतर आता याला मूव अँड ट्रान्सफरवर गेल्यानंतर आपल्याला झूम करण्यासाठी अशा प्रकारे झूम करायचे आहे। तर अशा प्रकारे मी आता झूम करून घेतो। झूम केल्यानंतर आपला फोटो असा सेट होऊन जाईल। सेट झाल्यानंतर इथून बॅक येतो। बॅक आल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचे, प्रोजेक्टमधून बॅक आल्यानंतर इथं आता प्रोजेक्टला क्लिक करतो आणि आपण जिथं पण माझ्या शेक इफेक्ट आहे तो शेक इफेक्टला मी कॉपी करणार आहे। तर शेक इफेक्ट कॉपी करण्यासाठी आता मी 4 नंबरच्या शेक इफेक्ट कॉपी करण्याचा 4 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करतो आणि इफेक्टच्या ऑप्शनला इथं 3 डॉट दिसत असेल, 3 डॉटला क्लिक केल्यानंतर इथं कॉपी इफेक्ट म्हणतो, कॉपी इफेक्ट म्हणून बॅक जातो। आणि आपला जो कोणी नवीन प्रोजेक्ट मी घेतलेला आहे, नवीन प्रोजेक्टला क्लिक करून इथं आपल्याला प्लसचा आयकॉन इथं आपल्याला आपला जो इमेज आहे इमेजला क्लिक करायचे। इथं इफेक्टचे ऑप्शन दिसत असेल, इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला 3 डॉट दिसत असेल, 3 डॉटला क्लिक करायचे। 3 डॉटला क्लिक केल्यानंतर पेस्ट इफेक्ट म्हणायचे। पेस्ट इफेक्ट म्हटल्यानंतर आपला इफेक्ट अशा प्रकारे लागून जाईल। तर अशा प्रकारे या इफेक्टची आपल्याला प्रीसेट लिंक तयार करण्यासाठी आपल्याला इथं 3 डॉट दिसत असेल, इथं 3 डॉट दिसत असेल, 3 डॉटला क्लिक करायचे आणि आपल्याला बॅक येऊन इथं आपल्याला शेअरचे ऑप्शन दिसत असेल, ते शेअरच्या ऑप्शनला क्लिक करायचे। आपल्याला शेअरच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला प्रोजेक्ट पॅक इथं ऑप्शन दिसत असेल, प्रोजेक्ट पॅकवर आपल्याला क्लिक करायचे आहे। तर मित्रांनो, सर्वात आधी इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो मी आपल्याला, प्रोजेक्ट पॅक जेव्हा आपल्याला ओपन होईल, कारण की आपण मेंबरशिप घेणार तेव्हाच आपल्याला प्रोजेक्ट पॅक ओपन होऊ शकतं, फ्रीमध्ये भेटणार नाही प्रोजेक्ट पॅक। तर मित्रांनो नक्की मेंबरशिप घ्या, तर मी आपल्याला पूर्ण सांगणार आहे। तर प्रोजेक्ट पॅकला एक्सपोर्ट केल्यानंतर आपल्याला आपला प्रोजेक्ट अपलोडिंग होईल, तर थोडा वेट करून घ्या। अशा प्रकारे आपला अपलोडिंग होत असेल तर अपलोडिंग झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपली लिंक तयार होईल प्रीसेटची आणि कशा प्रकारे आपल्याला शेअर करायची तर आपल्याला मी आता थोडा वेट करून घ्या। तर मित्रांनो, आपलं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब नाही केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की आपण मराठीतून एडिटिंग शिकवतो आणि मटेरियल संबंधित व्हिडिओ टाकत असतो। तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि मराठी माणसाला सपोर्ट करा। आणि आपल्या 1 सबस्क्राईबने आपला 1K सबस्क्राईब पूर्ण होऊ शकतो, तर नक्की सबस्क्राईब करून घ्या। अशी व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात। तर अशा प्रकारे आपली अपलोडिंग पूर्ण होत आहे। तो अपलोडिंग पूर्ण झाल्यावर आपल्याला इथं ऑप्शन दिसत असेल, आपण शेअर पण करू शकतो इथून आणि इथून आपण लिंकला कॉपी करू शकतो। तर अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर आपला प्रोजेक्टची लिंक आपली तयार होऊन जाईल आणि इथून शेअर केल्यानंतर आपले अशा ऑप्शन दिसेल, व्हॉट्सअपला आपण शेअर करू शकतो, इंस्टाग्रामला, आपल्या वेबसाईटला, आपला जो काही पेज असेल गुगल ड्राईव्हला, तर आपण सर्वकडे आपण शेअर करू शकतो आपली प्रोजेक्टची लिंक। तर अशा प्रकारे आपली प्रोजेक्ट लिंक तयार होऊ शकते। आणि सर्वात आधी मी आता सांगतो, इथून बॅक आल्यानंतर इथं आपल्याला दिसत असेल, तर इथं माझ्या फोटो दिसत असेल, इथं मी मेंबरशिप घेतलेली आहे आपण पाहू शकता। तर मी 1 महिन्याची मेंबरशिप घेतलेली आहे 60 रुपयाला, तर आपण पण फ्रीमध्ये घेऊ शकतो अशा प्रकारे। तर हा मेंबरशिप घेतल्यानंतरही आपला प्रोजेक्ट पॅक इम्पोर्ट होऊ शकतं। तर आपल्या मेंबरशिप घेतल्यानंतर आपण प्रोजेक्ट इम्पोर्ट करू शकतो प्रीसेटची।
तर प्रीसेटची लिंक तयार करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी तर नक्की आपल्याला प्रोजेक्ट तयार करण्यासाठी आपण नक्की आपल्याला मेंबरशिप घ्यावी लागेल। तर त्यानंतर काही होणार नाही, फ्रीमध्ये आपल्याला भेटणार नाही, तर आपल्याला मेंबरशिप नक्की घ्यावी लागेल। आणि इथं आपण आपल्या जिथं पण आपलं अकाउंट असेल तिथं आपण जॉईन करू शकतो आपल्या फेसबुकच्या अकाउंटने। तर सर्वात आधी आपल्याला मेंबरशिप घ्यायची, त्यानंतरच आपला प्रोजेक्ट तयार होऊ शकतं प्रीसेटची लिंकमध्ये। तर हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे आपल्याला समजला असेल, तर हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजला असेल तर आशा करतो। आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरला असेल तर नक्की लाईक करून द्या, आणि सबस्क्राईब करायला विसरला असेल नक्की सबस्क्राईब करा। आणि आतापर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन नाही करत तर नक्की जॉईन करून घ्या, आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओने पाहू, तोपर्यंत जय हिंद, जय वंदे मातरम, बाय बाय मित्रांनो।